नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते। आज आपण मूग डाळ आणि चना डाळचे भजी बनवणार आहोत। अगदी खमंग खुसखुशीत अशी ही भजी लागतात बघा आणि खूप छान चविष्ट अशी होतात। तर इथे समप्रमाणामध्ये मी मुगाची डाळ आणि चना डाळ भिजत घातली होती। साधारण 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत घालायची, 2 पाण्याने धुवून घ्यायची। आता ही डाळ आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक अशी वाटून घेणार आहोत। डाळी तुम्ही वेगळ्या वेगळ्या भिजत घातल्या तरी चालेल, मी एकत्रच भिजत घातल्या होत्या। आता यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची। मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता। मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेत आहे। डाळी आपल्या एक वाटी चना डाळ आणि 1 वाटी मूग डाळ असं प्रमाण घेतलं आहे। तर आता हे बारीक वाटून घेते। तर इथे बघा आपण हे असं वाटून घेतलं आहे डाळ आणि मिरची। यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी लाल मिरची पावडर सुद्धा टाकते, कारण आपण हिरवी मिरची टाकेला आहे त्या अंदाजे लाल मिरची पावडर टाकायची। पाव चमच हळद ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल। यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं, अर्धी वाटी। कमी जास्त लागू शकते, कारण आपलं हे जे मिश्रण किती पातळ किंवा घट्ट आहे त्यानुसार बेसन पीठ लागेल आपल्याला। आता हे मिक्स करून घ्यायचं। यामध्ये जिरं टाकायचं आहे, अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच ओवा टाकायचा। इथे आपण सोड्याचा वगैरे वापर करणार नाही आहोत। छान अशी कुरकुरीत भजी होतात ही आणि खायला खूपच चविष्ट, तेलकट होत नाहीत, अगदीच कुरकुरीत होतात मस्त। आता हे मिश्रण आपलं तयार झालं आहे। तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं। आता आपण भजी बनवूया। तुम्ही असं चम्मचने टाका किंवा मग हाताने सुद्धा टाकू शकता। छोटे छोटे असे हे भजी टाकून घ्यायचे आहेत। तर सर्व भजी अशाच प्रकारे आपण तळून घेणार आहोत। जेवढे बसतील तेलामध्ये तेवढे टाकायचे आहे। तर आता ही मस्त अशी कुरकुरीत भजी तयार झाली आहे। आपण ही काढून घेणार आहोत। आता ही सुद्धा आपण जे राहिलेलं बॅटर आहे किंवा मिश्रण आहे त्याची अशीच तळून घेणार आहोत। तर बघा आपली ही संपूर्ण भजी तळून तयार झाली आहेत। खूपच अशी छान कुरकुरीत झाली आहेत, चवीला तर अप्रतिम लागतात। नक्कीच करून बघा। आणि कशी वाटली ही मिक्स डाळीची भजी कमेंट करायला विसरू नका। आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका। परत भेटणार आहोत आपण अशाच छानशा चविष्ट रेसिपीसह।